नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आपल्या यूट्यूब चॅनल मास्टर वैभव हिरेमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 10वी विषय इंग्रजीचा धडा 3.2 ज्याचं नाव आहे अ लेसन इन अ लाईफ फ्रॉम अ बिगर. तर या धड्याचा आपण इंग्लिश वर्कशॉप पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही या व्हिडिओवरती किंवा आमच्या चॅनलवरती नवीन आलेले असणार आणि आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनल बघितलेलं नसेल, आमच्या व्हिडिओज बघितलेले नसतील, सो प्लीज या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या घरापर्यंत पोहोचवत असतो. याआधी आम्ही इयत्ता 10वीचा टेक्स्टबुक पूर्ण पाठ्यपुस्तक आम्ही स्पष्टीकरणासोबत संपूर्ण धडेवर मी चिटचॅट असणार इंग्लिश वर्कशॉपसोबत आम्ही अपलोड केलेला आहे. संपूर्ण धडे म्हणजे तुमचं पूर्ण पुस्तकच आम्ही एक्सप्लेन केलेलं आहे, शिकवलेलं आहे. जर त्या व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील, व्हिडिओच्या टायटलवरती क्लिक करा, त्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट मिळेल, प्लेलिस्टवर जा, पूर्णपणे सगळ्या व्हिडिओज तुम्हाला इथे मिळणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश वर्कशॉप दिला आहे, कंप्लीट द फॉलोइंग टेबल. आता विद्यार्थी मित्रांनो, टेबल कंप्लीट करायचं आहे, म्हणजेच जो काही तक्ता दिला आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. यामध्ये आहे युटरन्स अँड हू सेड टू हुम, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो वाक्य दिलेलं आहे, कोण कोणास म्हणाली हे लिहायचं आहे. श्वेता इज अ व्हेरी ब्युटिफुल गर्ल इजंट शी. तर विद्यार्थी मित्रांनो, हू सेड म्हणजे कोण कोणास म्हणाले, तर कोण बोललं, सुधा मूर्ती बोलल्या. त्यानंतर टू होम कोणास बोलल्या, मीनाच बोलल्या. तर अशा पद्धतीने कोण कोणास म्हणाले याचा तुम्हाला तक्ता पूर्ण करायचा आहे, खूप सोपं आहे. त्यानंतर व्हेन अपॉन इज यंग ही लुक्स हँडसम. तर विद्यार्थी मित्रांनो, कोण कोणास म्हटलं. त्यानंतर इट इज अ ब्युटिफुल डे. त्यानंतर नो द सन इज टू हॉट. तर हे कोण बोलली होती, मीना बोलली होती. आणि सुद्धा कोणाला बोलली होती, सुधा मूर्तीला. त्यानंतर आय एम ऑल एक्सायटेड, इट इज नाईस टू मीट ओल्ड फ्रेंड्स, लेट्स चॅट अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला फक्त हा तक्ता कोण कोणास म्हणले पूर्ण करायचा आहे. जाऊया पुढे. ज्यानंतर आहे तुम्हाला स्टेट वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर राईट ऑर रॉंग, म्हणजे पुढील विधाने चूक की बरोबर ते तुम्हाला लिहायचं आहे. करेक्ट द वन्स, रॉंग वन्स म्हणजे जे काही चुकीचे असणार त्यांना बरोबर करून लिहायचे आहे. द ऑथर अँड मीना वेअर ग्रेट एनिमीज, म्हणजे ऑथर म्हणजेच लेखक जे आहे ते आणि मीना हे काही म्हणजे एक महान शत्रू आहेत, किंवा महान शत्रूच बोलू शकता किंवा कट्टर शत्रू बोलू शकता. तर ते शत्रू आहेत का, नाही, ते मैत्रिणी आहेत. तर हे काय रॉंग. द ऑथर अँड मीना वॉज अ ग्रेट फ्रेंड्स अशा पद्धतीने लिहा, गुड फ्रेंड्स लिहा. त्यानंतर मीना वॉज अ व्हेरी चेअरफुल पर्सन इनिशियली, चुकी बरोबर फक्त तुम्हाला लिहायचं आहे, जे काही विधान दिले आहेत चुकी बरोबर ते तुम्हाला लिहायचे आहेत. त्यानंतर चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू कम्प्लीट द सेंटेन्सेस, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो विधाने पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. याच्यामध्ये पहिला आहे मीना हू इज अन LIC ऑफिसर इज डॉट डॉट डॉट. कशी होती, पेसिमिस्ट पर्सन, अन ऑप्टिमिस्ट पर्सन, अ डिसेबल्ड पर्सन. तर फर्स्ट ऑप्शन करेक्ट आहे, अ पेसिमिस्ट पर्सन, नेहमी निराशावादी असायची. द रायटर वॉज स्टँडिंग नियर अकबर आलीस अ पॉप्युलर डिपार्टमेंट स्टोर बिकॉज डॉट डॉट डॉट. शी वॉज वेटिंग फॉर हर फ्रेंड मीना, शी वॉज वेटिंग फॉर रेंट टू टॉप, शी वॉन्टेड टू बाय समथिंग इन. तर विद्यार्थी मित्रांनो, सेकंड ऑप्शन करेक्ट आहे, शी वॉज वेटिंग फॉर रेन टू स्टॉप, कारण तिथे पाऊस चालू होता, पाऊस थांबण्याचा ती वाट पाहत होती. त्यानंतर सीमध्ये आहे द ओनली थॉट इन द रायटर्स माइंड टिल दे रिच्ड द ग्रँड हॉटेल वॉज व्हाय द रेन वॉज नॉट स्टॉपिंग, व्हॉट हॅड ब्राउट अबाउट सच अ चेंज इन मीना, हू द बिगर हॅड चेंज द एंटायर लाईफ ऑफ मीना. तर विद्यार्थी मित्रांनो काय होतं, अबाउट सच अ चेंज इन मीना, व्हॉट हॅड ब्राउट अबाउट सच अ चेंज इन मीना. तर थर्डवाला ऑप्शन करेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, हाऊ द बिगर हॅड चेंज, म्हणजे त्या भिकाऱ्याने कशा पद्धतीने तिची लाईफ बदलवली. त्यानंतर डीमध्ये आहे मीना स्पॉन्सर्ड द ग्रँड डॉटर ऑफ द बिगर बिकॉज, का, म्हणजे त्यांनी त्या ग्रँड डॉटर जो काही आहे, म्हणजे ते भिकाऱ्याच्या ग्रँड डॉटरला म्हणजे त्याच्या मुलीला का म्हणून स्पॉन्सर केलं. आपण तो लास्टवालं काय झालं, मी मागील शेवटच्या 5 मिनटामध्ये ते सांगायचंच विसरून गेलो, मी ते रीड केलं नाही. त्यामुळे तिने स्पॉन्सर केलेलं होतं, जे मला लक्षात राहिलं नाही सांगायचं, पण तिने स्पॉन्सर केलं होतं. त्यानंतर म्हणजे तिला एक चांगल्या शाळेत टाकलं होतं मीनाने स्वतः खर्च करून, त्या ग्रँड डॉटरला, जी काही भिकाऱ्याची नात होती तिला. शी वॉज अलोन इन हर लाईफ आफ्टर हिज डेथ. त्यानंतर इट वॉज टोकन ऑफ रिस्पेक्ट फॉर द बिगर, शी वॉज रिच अँड सो शी वॉन्टेड टू हेल्प. तर काय होतं विद्यार्थी मित्रांनो, याचं विधान, खरं विधान काय होतं, पहिल्यामध्ये आपल्याला की ती त्याच्या म्हणजे डेथनंतर, म्हणजे मृत्यूनंतर एकटी झाली होती. त्यानंतर इट वॉज अ टोकन ऑफ रिस्पेक्ट फॉर द बिगर, हे एक त्या भिकाऱ्याप्रती टोकन होतं रिस्पेक्ट म्हणून. तर काय बोलू शकतं, शी वॉज अ रिच अँड सो शी वॉन्टेड टू हेल्प. तर सेकंडवालं सिलेक्ट करा, बरोबर असेल ते, परंतु मला तर शेवटचे दोघी बरोबर राहत आहे, परंतु तुम्ही तिसरं मधलं जे सेकंड बरोबर आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर 4, हाऊ डिड द बिगर चेंज मीनास ॲटिट्यूड, डिस्कस विथ युअर पार्टनर अँड कम्प्लीट द फॉलोइंग वेग. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, मीनाचे जे काही नकारात्मक विचार होते ते त्या भिकाऱ्याने कशा पद्धतीने विचारले याबद्दलचा हा चार्ट तुम्हाला कंप्लीट करायचा आहे.
क्वेश्चन 5 आहे राईट इन युअर ओन वर्ड्स, म्हणजे तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायचं हाऊ डिड मीना शो हर ग्रॅटिट्यूड टू हर गुरु. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तिने गुरु मानला त्या भिकाऱ्याला, तर त्याबद्दलचं तिने तो ग्रॅटिट्यूड जो काही होता, जसं की म्हणतो ना संवेदनशीलता किंवा क्रूरता, तर क्रूरता नाही बोलू शकतो त्याला, काय म्हणू शकतो ग्रॅटिट्यूडला आपण, म्हणजे भावभावना थोडक्यात, की त्याचा आदर कशा पद्धतीने दाखवला. त्यानंतर व्हाय वुड मीना बी सॅड इनिशियली, गिव्ह रिझन्स, पिक आउट सेंटेन्सेस फ्रॉम द स्टोरी विच प्रो दॅट मीना वॉज अ पेसिमिस्ट, शी वॉज फॉर एव्हर अनहॅप्पी. म्हणजे ती एक पेसिमिस्ट होती, ती एक निराशावादी होती. याचं प्रूव्ह करा, म्हणजे त्याचं तुम्हाला उदाहरण देऊन प्रूव्ह करायचं आहे. शी वॉज फॉर एव्हर अनहॅप्पी, ती नेहमी सतत उदास असायची. अजून काही उदाहरणे द्यायची आहेत तुम्हाला. त्यानंतर आहे तुम्हाला 6व्यामध्ये फाइंड अँटोनियम्स, म्हणजे विरुद्धार्थी शब्द शोधायचे आहे. कशामधनं? पाठामधनं. ऑप्टिमिस्टसाठी येणार पेसिमिस्ट, त्यानंतर टिझलसाठी काय येणार? न्यूसाठी येणार ओल्ड, लाईसाठी काय येणार? लाईसाठी ट्रू येणार का? अगलीसाठी येणार ब्युटिफुल, त्यानंतर हेल्थसाठी काय येणार आहे? अनहॅपीसाठी हॅप्पी येणार, अनइम्पॉर्टंटसाठी इम्पॉर्टंट येणार. तर बाकीचे तुम्ही शोधा आणि लिहा. जेवढे मला ओरली सांगता आले तेवढे मी सांगितलं. आणि तुम्हाला जर याची उत्तरे PDF हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला जॉईन करा. तिथे तुम्हाला PDF मिळेल उत्तरासोबत. त्या बीमध्ये आहे गो थ्रू द पॉईंट्स बिलो शोविंग मीनास एन्काउंटर विथ द बिगर दॅट transform her completely. The sequence of events are jumbled up below. Arrange the events according to the occurrence. Fill in the numbers as per sequence. म्हणजे सिक्वेन्स लावायचा आहे फक्त, कशा पद्धतीने घडत गेलं, फक्त तुम्हाला सिक्वेन्स लावायचा आहे. यामध्ये पहिला दिला आहे आय सॉ ऑन फ्रॉम अ विंडो द बिगर अँड द यंग गर्ल प्लेइंग, म्हणजे ते खेळत होते जेव्हा तिने तिच्या खिडकीतून बघितलं. त्यानंतर काय काय स्टेप घडल्या ते लिहायचे आहे तुम्हाला फक्त क्रमानुसार. त्यानंतर हाऊ डिड द बिगर चेंज मीनास ॲटिट्यूड टुवर्ड्स लाईफ, म्हणजे त्या एका भिकाऱ्याने मीनाचा जो काही ॲटिट्यूड होता, भ्रम होता तिच्या आयुष्याबद्दलचा, तो तिने कशा पद्धतीने तो तोडला किंवा बदल केला त्यामध्ये, यावरती तुम्हाला 4 ते 5 लाईनमध्ये लिहायचं आहे. एक लाईन दिलेली आहे द इन्सिडंट मेड मीना टू लुक ॲट हर ओन लाईफ, तर फक्त तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर 8मध्ये समराईज द स्टोरी विथ हेल्प ऑफ द फॉलोइंग पॉईंट्स, म्हणजे सारांश लेखन करायचं आहे या कथेचा. मीनास इनिशियल ॲटिट्यूड, मीना मीटिंग विथ सुधामूर्ती इन मुंबई, बिगर इन्सिडंट चेंज इन ॲटिट्यूड. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो फक्त या 4 मुद्द्यांच्या आधारे समरी लिखायची आहे. समरी मेकरमध्ये दिलेला आहे तुम्हाला डूज अँड डोंट्सचे पॉईंट्स दिले आहे मुद्द्यांच्या आधारे. त्यानंतर 9वा आहे राईट द अबव समरी मेकिंग मीना द नरेटर बिगिन विथ आय वर्क इन बँगलोर इन LIC सुधा वॉज माय फ्रेंड. म्हणजे आता फक्त मीना बोलते, म्हणजे जशा पद्धतीने पहिले सुधामूर्ती बोलत होत्या ना, तसं आता मीना बोलते. आणि सुधामूर्ती काय आहे? मीना नरेटर आहे, सुधामूर्ती कोण आहे? सुधामूर्ती मीनाच्या जागेवरती आहे. म्हणजे सुधामूर्ती काय असतात? निगेटिव्ह, नेहमी त्या निगेटिव्ह बोलतात अशा पद्धतीने. त्यानंतर 10वा आहे प्रोजेक्ट डिवाइड द क्लास इन 4 ग्रुप्स, कलेक्ट 4 डिफरंट स्टोरीज रायटन बाय सुधामूर्ती. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फक्त सुधामूर्तीने लिहिलेल्या 10 स्टोरीज तुम्हाला लिहायच्या आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो क्लास 10चा चॅप्टर नंबर जो काही असणार आहे 3.2 लेसन इन अ लाईफ फ्रॉम अ बिगर, ह्या चॅप्टरचा पूर्णपणे आपण वॉर्मिंग अप चिटचॅट, त्यानंतर आपण याचा पूर्ण अभ्यास, पूर्ण धडा, म्हणजे त्या पूर्ण चॅप्टरचं एक्सप्लेनेशन, आणि यानंतर आपण पूर्णपणे या चॅप्टरचा इंग्लिश वर्कशॉप देखील इथे समाप्त केलेला आहे. या व्हिडिओशी रिलेटेड तुमचा काही डाऊट असेल तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या घराघरापर्यंत पोहोचवत असतो. सो प्लीज या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर.